सर ग्रीन कोडिंग काय असतं? ग्रीन कोडिंगचा अर्थ असा आहे का, जसं आपण पहिले बल्ब यूज करायचो तर नंतर आपल्याला असं वाटलं का एनर्जी जास्त कन्झ्युम होते, लाईट बिल जास्त येतो, नंतर ट्यूबलाईटचा आविष्कार झाला, ट्यूबलाईट नंतर CFL आला, CFL नंतर आता LED आपण यूज करतोय जो कमी एनर्जी कन्झ्युम करतो. तसंच प्रोग्रामिंग लँग्वेजेसमध्ये बऱ्याच प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत का ते कमी एनर्जी यूज करता. जर समजा तुम्ही बघता कधी कधी एखादा ॲप्लिकेशन यूज करता त्याच्यात ना जास्त एनर्जी बॅटरी कन्झप्शन होते, तर अशा वेळेस फक्त रोल तुमच्या ऍप्लिकेशनचा किंवा मोबाईलचा नाही आहे आणि किंवा बॅटरीचा नाही आहे, प्रोग्रामिंग लँग्वेजेसचा सुद्धा रोल आहे. सी लँग्वेज अशी लँग्वेज आहे ती ग्रीन कोडिंग करण्यासाठी खूप बेस्ट मानली जाते. फोरट्रान आहे, बऱ्याच लँग्वेजेस आहेत, जावा पण येते 7व्या 8व्या नंबरला. पण जर पायथनचं बघायला गेले तर पायथन खूप मागे, 27व्या नंबरवर पायथन येते ग्रीन कोडिंगच्या यादीमध्ये. टोटल वर्ल्डमध्ये 700-800 हजार प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत. मला नाही माहिती किती टोटल आहेत, पण एक आकडा सांगतोय 800च्या वरच आहे.